इमान बेगीन बॅगो भर झिला चिपीक इला इमान। आंबे फणस सुके बांगडे भरून घे सामान। थोरल्यान तिकीट काढला हा काय म्हणतात ता ऑनलाईन। थोरल्यान तिकीट काढला हा काय म्हणतात ता ऑनलाईन। मोबाईलात एकदा बघून घे इसरा नको घाईन। घेतले मा इमानात इतक्या सामान सुमान। घेतले मा इमानात इतक्या सामान सुमान। बेगीन बॅगो भर झिला चिपीक इला इमान। जमतले मा चढाक माका इमानाचे पायरे। जमतले मा चढाक माका इमानाचे पायरे। पहिल्यासारखी ढोपरा आता साथ दिनत नाही रे। शिरा पडली कमरे रय वाकान झाली कमान। शिरा पडली कमरे रय वाकान झाली कमान। बेगीन बॅगो भर झिला चिपीक इला इमान। नातवान हाडूक सांगल्यान हत चुलीत भाजलं लेकुरले। नातवान हाडूक सांगल्यान हत चुलीत भाजलेले कुरले। थोरल्यासाठी मियाच केलंय कुंडल्यातले तारले। सोमतोच ताव मारतलो बघ। सोमतोच ताव मारतलो बघ जरी इलो दमान। बेगीन बॅगो भर झिला चिपीक इला इमान। तोंड फुगाक नको सुनेचा घेतलंय मसालो निपिटी। तोंड फुगाक नको सुनेचा घेतलंय मसालो निपिटी। हातात पिशी बगल्यान तरच मारताला मिठी। हातात पिशी बगल्यान तरच मारताला मिठी। पदर खोचून सोमतोच स्वयंपाक करीत जोमान। बेगीन बॅगो भर झिला चिपीक इला इमान। मुंबईतली खोली अजून आसा माझ्याच नावार। मुंबईतली खोली अजून आसा माझ्याच नावार। घोवान करून ठेवला जगत त्याच्याच जीवार। इमानातसून मुंबई येऊचा हा। इमानातसून मुंबई येऊचा हा असा मियाच काढलंय फरमान। बेगीन बॅगो भर झिला चिपीक इला इमान। सगळे इच्छा पुरैतत सुनय बरी वागता। सगळे इच्छा पुरैतत सुनय बरी वागता। सई केव्हा दितय मिया तेचीच वाट बघता। सई केव्हा दितय मिया तेचीच वाट बघता। नावार खोली जायसर सगळी वागतली प्रेमान। नावार खोली जायसर सगळी वागतली प्रेमान। बेगीन बॅगो भर झिला चिपीक इला इमान। बेगीन बॅगो भर झिला चिपीक इला इमान। कशीच सई दिवचय नाय। कशीच सई दिवचय नाय मिया पण मरासर। अशीच सेवा करून घेतलंय पोट माझा भरासर। अशीच सेवा करून घेतलंय पोट माझा भरासर। औनू सारख्याच इमानान येतलंय फुडल्या गिमान। औनू सारख्याच इमानान येतलंय फुडल्या गिमान। बेगीन बॅगो भर झिला चिपीक इला इमान। बेगीन बॅगो भर झिला चिपीक इला इमान। नमस्कार मित्रांनो, मी प्रणय दिगंबर राऊत अशाच नवनवीन कविता आपल्या समोर सादर करीत असतो। तुम्हाला कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।